स्पायसी रेसिपीज फ्रॉम अदितीज किचनमध्ये आज आपण बघणार आहोत झुणका भाकरी. साहित्य: 1 वाटी चण्याचं पीठ, 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, 4 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, 1 कढीपत्त्याची काडी, 7 लसूण पाकळ्या बारीक चिरून, पाव वाटी कांद्याची पात, अर्धा चमचा हळद, मीठ चवीपुरते, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हिंगपूड, पाव वाटी तेल, 1 चमचा राई, 1 चमचा जिरे, 1 वाटी कोथिंबीर बारीक कापलेली. कृती: सर्वप्रथम कढईत तेल गरम करून घ्या. तेल गरम झाल्यावर त्यात राई घाला व नंतर जिरे घाला. राई जिरे तडतडल्यावर चण्याचं पीठ बाजू नये म्हणून त्यात अर्धा चमचा हिंगपूड घाला. वरून कढीपत्ता व हिरव्या मिरचीचे तुकडे घालून परतवून घ्या. मिरची भाजून झाल्यावर त्यात बारीक चिरलेली लसूण घाला. लसूण लाल झाल्यावर कांदा घालून परतवून घ्या. कांद्याची पात घाला, त्यामुळे चव चांगली येते. कांदा पारदर्शक झाल्यावर हळद व तिखट घालून परतवून घ्या. त्यावर मीठ व कोथिंबीर घाला व थोडे शिजू द्या. शिजल्यावर चण्याचे पीठ घालून परता. थोडे पाणी शिंपडून परतवून घ्या. चण्याचे पीठ शिजण्याकरता त्यावर थोडासा पाण्याचा हबका मारून घ्या व झाकण ठेवून 3 मिनिटे वाफ काढा. वरून थोडीशी कोथिंबीर घ्या. आता आपण बघूया तांदळाच्या पिठाची उसळ काढून केलेली भाकरी. साहित्य: 2 वाट्या तांदळाचे पीठ, 1/4 वाटी पाणी, 4 चमचे तेल, मीठ चवीपुरते. कृती: गॅसवर ठेवलेल्या पॅनमध्ये पाणी घाला, त्यात चवीपुरते मीठ व 2 चमचे तेल घाला व पाण्याला उकळी येऊ द्या. पाणी उकळल्यावर एका हाताने पळी हलवत त्यात तांदळाचे पीठ घाला व फिरवून घ्या. दोन मिनिटे झाकण ठेवून वाफ काढा. शिजलेले पीठ एका भांड्यात काढून घ्या. थोडे थंड पाणी घालून पीठ मळून घ्या. त्यात 2 चमचे तेल घालून पीठ अधिक चांगले मळून घ्या. मळलेल्या पिठाचा एक छोटा गोळा घेऊन त्याला थोडीशी तांदळाची पिठी लावून गोल लाटून घ्या. गरम झालेल्या तव्यावर भाकरी चांगली भाजून घ्या.
झुणका व भाकरी वाढताना त्याबरोबर मिरची व कांदा जरूर द्या.